ख्रिस्ताई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण आगमन काळातील दुसऱ्या रविवाराला सुरुवात करत आहोत आणि आजच्या शुभवर्तमानात योहान संदेष्टा आम्हाला प्रभूच्या येण्याची तयारी करायला सांगत आहे आणि प्रभूच्या येण्याची तयारी करत असताना योहान संदेष्टा सांगतो, पश्चाताप करा, एकमेकांना क्षमा करा। योहान बाप्तिस्ता हा संदेश देत असताना हे शब्द जणू यशुआ यशया संदेष्टाच्या शब्दाप्रमाणे तो साकार करत आहे। यशया संदेष्टा आम्हाला काय म्हणतो, जर आम्हाला प्रभूची येण्याची तयारी करायची असेल तर आम्हाला तीन गोष्टी करणे आवश्यक आहे। पहिला म्हणजे खास खळगे दऱ्या आम्ही भरून काढले पाहिजे। दुसरं म्हणजे पर्वत डोंगर आम्ही सपाट केले पाहिजे आणि तिसरं म्हणजे वेडे वाकडे मार्ग आम्ही सरळ केले पाहिजे। त्याचा अर्थ काय आहे? खास खळगे आमच्या जीवनातले म्हणजे आमच्या जीवनातले दुःखी क्षण। पुष्कळ वेळेला आमच्या जीवनात नैराश्य येते, आम्ही दुःखी होतो आणि अशा वेळेला जर आम्हाला प्रभूच्या येण्याची तयारी करायची असेल तर आम्ही सकारात्मक भावना निर्माण केली पाहिजे आणि एक खळगे बुजून काढले पाहिजे। दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या जीवनात जे गर्विष्ठपणाचे पर्वत आहेत, डोंगर आहेत, ते आम्ही सपाट केले पाहिजे। काही वेळेला कळत न कळत आम्ही दुसऱ्यांना तुच्छ लेखतो, स्वतःला गर्विष्ठ समजतो, श्रेष्ठ समजतो, आम्हाला गर्वाची बाधा होती। अशा वेळेला आम्ही हा गर्विष्ठपणा नष्ट केला पाहिजे आणि त्याऐवजी आम्ही नम्रशील झालो पाहिजे। आणि सर्वात शेवटी महत्त्वाचं म्हणजे आम्ही आमच्या जीवनातले मार्ग सरळ केले पाहिजे। याचा अर्थ आम्ही सत्याचा मार्ग स्वीकारला पाहिजे। काही वेळेला काय आमच्या जीवनात आम्ही पापाला बळी पडतो, मोहाला बळी पडतो, व्यसनाच्या अधीन जातो, वाईट मार्ग स्वीकारतो, पैशासाठी आम्ही चुकीच्या गोष्टी करतो, हे सर्व वाईट मार्ग आहेत, हे आम्ही सोडून दिले पाहिजे, ते वाकडे मार्ग आहेत, त्याऐवजी आम्ही सरळ मार्ग पकडला पाहिजे, म्हणजे सत्याचा मार्ग, प्रभू येशू ख्रिस्ताचा मार्ग। जर आम्ही ह्या तीन गोष्टी केल्या तर नक्कीच आम्ही प्रभूच्या येण्याची तयारी करू शकतो। म्हणून सर्वप्रथम आम्ही आमच्या जीवनात नैराश्य सोडून सकारात्मक भावना निर्माण केली पाहिजे। दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही अहंकाराचे गर्विष्ठपणाचे डोंगर नष्ट करून नम्रतेची भावना जोपासली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही वेडे वाकडे पापाचे मार्ग सोडून आम्ही सत्याचा मार्ग अवलंबला पाहिजे। अशा प्रकारे आम्ही प्रभूच्या येण्याची तयारी करू शकतो। योहान बाप्तिस्ताने सांगितल्याप्रमाणे आम्ही पश्चाताप करूया, एकमेकांना क्षमा करूया आणि प्रभूच्या येण्याची तयारी।